वेडिंग सीझन सुरू झालेला आहे. छोटे-मोठे सणवार येत असतात, कार्यक्रम येत असतात. त्यासाठी खूप कमी किमतीमध्ये सुंदर अशी ज्वेलरी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यामधला पहिला चोकर बघा, इतका सुंदर हा चोकर आहे. कोणत्याही काठपदर साडीवरती, सिल्कच्या साडीवरती अगदी उठून दिसणार आहे. यासोबत इयरिंग सुद्धा खूप सुंदर आलेले आहेत, जे की अगदी तुम्ही असेही वेअर करू शकता. सेकंड जे आहे ते मी ब्रेसलेट घेतलेलं आहे. हे तुम्ही कुठल्याही कुर्तीवरती किंवा कुठल्याही साडीवरती, पार्टीवेअर साडीवरती आरामात वेअर करू शकता. इतकी सुंदर याची क्वालिटी आहे. एडी स्टोनमध्ये स्टोन आहे आणि मध्ये खूप सुंदर असा ग्रीन कलरचा स्टोन आलेला आहे आणि हा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. एका हातामध्ये तुम्ही वॉच घालू शकता आणि दुसऱ्या हातामध्ये ब्रेसलेट वेअर करू शकता. थर्ड वन जो आहे तो सुद्धा खूप सुंदर असा नेकलेस आहे. पार्टीवेअर साडीवरती खूप सुंदर दिसतो. नाजूक आहे, कमी किमतीमध्ये आहे. क्वालिटी खूप सुंदर असणार आहे. यासोबतचे इयरिंग सुद्धा मला खूप आवडले. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता हे जे आहे ते कॉम्बोमध्ये मी घेतले आहे. हा कॉम्बो अगदी तुम्ही वॉच बरोबर सुद्धा घालू शकता किंवा सेपरेट सुद्धा घालू शकता. खूप सुंदर हा कॉम्बो आहे. मला तर खूप आवडला आणि कमी किमतीमध्ये आहे विशेष म्हणजे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय आउट करू शकता. जीन्सवरती, कुर्तीवरती किंवा साडीवरती सुद्धा हा खूप सुंदर दिसतो आणि स्टायलिश दिसतो. आता नेक्स्ट वन जो आहे तो मोत्यामध्ये आहे. मोत्याची जी ज्वेलरी आहे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे कमी किमतीमध्ये मी घेतलेला आहे. स्टड्समध्ये याचे सुंदर इयरिंग्स आलेले आहेत. नेक्स्ट वन जो आहे तो चोकर आहे. अतिशय नाजूकमध्ये चोकर असणार आहे. तर तुम्हाला नाजूकमध्ये एकदम मिनिमम ज्वेलरी घ्यायची असेल ना, तर हा चोकर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप सुंदर असं मोत्यांचं वर्क आहे. शिवाय स्टोन सुद्धा दिलेला आहे रेड कलरमध्ये आणि स्टड्समध्ये इयरिंग्स येणार आहेत. नेक्स्ट वन जो आहे तो सुद्धा चोकर आहे. हा सुद्धा मला खूप आवडला. अगदी कमी किमतीमध्ये हा मी घेतलेला आहे. यामधले जे ग्रीन कलरचे स्टोन आहेत त्यामध्ये तुम्हाला स्टोनमध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. सगळ्यांचे लिंक हवे असतील कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा. YouTubeवरती बघत असाल स्क्रीनवरती लिंक टॅग